काय हे बघा, वेलची वेलची केली आहे ती. हा झाड चांगला आहे पण त्याला आपण काय खत पाणी पण नाही घेतलं खात्याला म्हणून भाजी एकदम भारी लागते. शिजली का बघूया. हे बघा भरपूर जणांच्या कमेंट होत्या तुमच्या दोघांसाठी येतात की पाय कसा आहे तुमचा. धरलंय ते तिकडे वेल दाखव मला. कशात ते येणार, ते 7 दिवस लागतात ना सगळं रुजायला. बघितलं, लक्ष आहे माझं. काटलं बघ जरा, काटलं काढायला काढा मग. कुठे आहे पडवल? वेल नुसती बहरले पडवलची. हा अरे वा अय्या हा बघा पहिलाच एकच दिसलं. वा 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 वा. हो दे एक झालं तरी पण बरं ना, तेवढं समाधान मिळतं मग. हो दे. चला माझं काम बाकी आहे, करूया सुरुवात करूया. तर सकाळी सकाळी असं चारी बाजूनी घराच्या ना खाणं टाकतो आम्ही. पक्षी येतात भरपूर, दिवसभर त्यांचं चालू असतं. हा बघा समोर कवडा आहे. म्हणजे थोडं जरी उशीर झाला ना का त्यांच्या फेऱ्या चालू होतात. मी आता किचनमध्ये होते मगाशी, आज जरा उशीर झाला टाकायला. मग ते पक्ष्यांचं चालू होती लगबग. आता हे लक्ष गेलं काय येतील. आणि मागच्या दारात पण टाकते. ते साबणाचे पॅकेट पण खाली पडले, ते पण दे. तेवाले ते टाईट हे राहू दे. त्यांना आंघोळीचं साबण संपलं ते शोधतायत. आता सगळे जाऊ दे वरती, अडचण तेवढी कमी होईल. मग पुरा एक पॅकेट खाली काढ, म्हणजे डबल हे करायला नको. दुसरं काय असेल तर बघ, एक्स्ट्रा काय असेल तर जाऊ दे वरती. तर खाली केळे ना बघ, ती नारळ मी काढले आता. जरा बघ तयार झाली का. आणि हे बघा, हे माझं जास्तीचं काम चालू आहे. हळू जरा आवाज कमी करा. नारळ किसायचे आहेत. हे तांदूळ मला साफ करून, हे बघा हे उडदाची डाळ भिजवायचे सर्व. डोसा किंवा इडलीसाठी म्हटलं होईल ना, तर सकाळी सकाळी केलेलं बरं. पिकली बघू दे. ही केळी बघा आणलेली, ते जुन्या घरामध्ये आपले केळे ना तिथे लागले होते केळी. पण ते माकडं ना सारखे हैराण करत होते, त्याच्यामुळे मग काढून आणली. मग झाले ना, किती दिवस झाले? 15 दिवस झाले असतील मला वाटतं. हां पिकले. हां आमच्या इथे माकडं भरपूर आहेत. आता इथे झाडं नाही आहेत म्हणून ठीक आहे, कच्चा नाही खायचा. इथे या टेबलावर बसून का गोड आहे. अर्धी कच्ची आहे, अर्धी चुना लावायला पाहिजे ना. म्हणून मी आता नारळ काढले ना, म्हटलं बघा, म्हटलं चेक करू. खराब झाला बघ. हां खराब नाही पण खूप दिवस झाले बघितलेले पण नाही ना. आवडला कुणाल काय रे? अजून नंतर खाईन तो, आत्ताच तो आंघोळी जाऊ त्याला, तर पाणी परत येईल. पिकलेले साईडला काढ ना. काढ साईडला. अशी काढले म्हणून बरं झालं ना, माकडाने ठेवली असते काय. तयार झाले ते काय. हे बघा वेलची केली आहे ती छोटीशी. गेल्या वर्षी नाही आपण काढली तेव्हा खाल्ली होती.
म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडीशी जराशी म्हणजे बोटा एवढीच होतात, ते नाही जास्त मोठी होत, पण चवीला खूप चांगली आहे ही केळी. आता ह्याला आम्ही काही पिकवायला काहीच ठेवलं नव्हतं. माकडं हैराण करतात म्हणून काढणं, तर नसते लवकर काढली. माकडाने पाडलं सगळं नासधूस करतात माकडं. आता दादा पाडून टाकला होता त्याला. हो ना, मग तरी तोडला ते वगैरे खराब केलं त्याला. ती पाडली तर आहे तिकडे. हे ह्यासाठी पिवळी झालेत. पिवळी सगळेच कापड ते खराब होते. लक्ष नाही राहिलं आपलं, विसरलं का झालं. टोपली घेऊन जा, थांबा 1 मिनिट देते मी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सकाळचे मला वाटतं 7-7:30 वाजले असतील. खोबरं बघा माझं झालं आता किसून. आज मला ना वाटप वगैरे काढायचं आहे, म्हणजे जास्तीचं जे काम आहे ना ते सगळं थोडं थोडं काढलं आहे मी. केसांना बघा भरपूर तेल लावलं आहे आणि केस वगैरे पण धुवायचे, त्याच्यामुळे आज थोडंसं लेट होणार आहे मला आंघोळ वगैरे करायला. आणि आता बाहेरचं वातावरण सांगते, पाऊस पडल्यावर कसं वातावरण झालेलं आहे, पाऊस कधी पण चालू होईल. तर बघते आता काय कसं. चूल पेटवायची होती पण राहून गेलं. आता कुणाचं बघा ट्युशन चालू झालं, त्याच्यामुळे रुटीनचं सगळं चाललेलं आहे, जे घरचं आहे तेच. त्याच्यामुळे फारसं आता कुठे बाहेर जायला जमत नाही. आज वार तुम्हाला सांगते मंगळवार आहे, मंगळवारचा बाजार पण असेल आज, पण काही घ्यायचंच नाही आहे, त्याच्यामुळे बाजारात पण नाही जायचं आज. आणि आता पाऊस पण बघा पडायला लागला, त्याच्यामुळे चालू झाला बघा बारीक बारीक पाऊस, त्याच्यामुळे बाहेर जायचं म्हटलं कंटाळा येतो खूप पावसातनं. सगळं चिखल चिखल असतं ना सगळीकडे, त्याच्यामुळे आता बघते थोडीफार भाजी काढायची. काटलं तयार झालेत, ते ह्यांना सांगते काढा म्हणून, ते परत ते पाणी लागलं मग खराब होतात ना काटलं पण. चला आता बाकीचं काय आहे ते मी आवरून घेते. नाश्ता बनवायचा आहे, जेवण पण लवकर करायचं आहे, कारण कुणाला 12 वाजेपर्यंत जेवायला द्यावं लागेल आज. भाजी काढायची पाटला काढूया आपण. ठीक आहे, आले भरपूर थोडी थोडी कुठे आहेत 2. अरे खूप निघतील सगळीकडे. बघितलंच ना वेळीना 4-5 निघतील. ते दिसत नाही, त्याला चेक करावं लागतं, शोधावं लागतं, शोधावी लागतात मेन म्हणजे. त्याला फक्त ते होतं तिकडे काय ते अब इकडे पण काय आहे ना, रोपं बघ गोंड्याची ते पण आहे. पुढे दुसरा कुठे दिसला? तोच दिसलेला काढला असतो. हे बघ, हे बघ, हे बघ आपल्याकडे अजून हिरवी आहेत बघ. काय आहेत बघ, काय आलंय बघ, काय बघ तर काय आहे. टोमॅटो बघ किती आलेत बघ. नीट काढ, नीट काढ, नीट काढ. हिरवे आहेत बघ, हिरवे आहेत. इकडे पण आहेत टोमॅटो, अजून येत आहेत, अजून किती राहतात. तिकडे पण त्या साईडला पण धरतात. काटलं बघतोच ना तेव्हा. भेंडा बघ तुला किती झाले भेंडी, परत काल त्याची 3 काढलेली ना, तर किती येत आहेत बघ. 1 2 तो तिकडे 3 येतोय ना, परत 3 येत आहेत, अजून येतील. इधर काटला ऐसा देखने का कट्टोला कंटोला बारीक पण ठेवायचे, सफेद होतात. आता चेक करायला लागते. हे बघ एवढे मोठे झालेत बघ, हे बघ ते बघ एवढे मोठे मोठे झालेत. हे बघ, हे बघ एवढे मोठे मोठे झालेत ना. लक्ष देवा बाबू, सर्व चेक करायची वेळ ना. हे आहे किती निघाले? पिकलेला पण भेटला, पिकलेला भेटला. गेला कुठे टाकला? तिथे गेली सगळी बिला पडली सगळी बिया. हा सुकवायला होईल. हे माती किती आहे म्हणून काढाय, ते खराब ना पाऊस पडला तर. एक मातीतच तो मातीतच होता गेला पुढं, त्यामुळे माती बसली होती, पूर्ण गेला होता. पुढे माकड आले, खरं आवाज ऐकला. हा खरोबर तिकडे माकडाचा आवाज आहे. भांडणारे माकडाला सगळे वाट लावते भाज्यांची. नाही इकडे नाही ना. हा आता ही काय आपली गुरं चालली ना, आता नाही ना पळती. गुरं चालली तिकडे वर, माणसाचा आवाज ऐकला की ती लांब पळते, पण चालत ना वर.
टोमॅटो आहे हा. टमाटोची रोप आहेत ती. शेणखत, थोडी वाळू, थोडी राख आणि माती. फक्त नाही बाहेरचं आपलं, घरातल्या वस्तू आपली. काय करताय? काय करताय? टॅमॅटो? टॅमॅटोला खत बीत टाकतो, उभा करतोय बघ. ते आपोआप उगवलेलं झाड आहे, ते आपण लावलेलं नाही ते. आपोआप नाही, बी पडलेली आहेत ते आपली. तिथनं रुजलं आहे ना आपोआप ते. बिया पडतात ना तुमच्या, त्याच्याने झालंय ते. बघा खत बीत टाकलं त्याला आता. त्याला आता व्यवस्थित हा झाड चांगला आहे, पण त्याला आपण काय खत पाणी पण नाही घेतलं खात्याला. चांगलं करेल. हो त्याला ना? टमाटोला ना वाळू पाहिजे थोडी. अच्छा. हा सुटसुटीत ते पाणी आहे ना, हा. पाणी जमा पण पाहिजे आणि सुकलं पण पाहिजे ते ते हे कसं बी आम्ही हे लावलेलं नव्हतं, हे आपोआप रुजलंय. बी पडली तिथे. काय माहिती कसं ते, पण चांगलं वाढलंय. बिया पडल्या त्या आपल्याला पाकिटातल्या पडल्या असतील एखाद्या. बिया पडल्या. तो पण आहे ना कोपऱ्यामध्ये, तो पण टॅमॅटोचं झाड आहे. लई ठिकाणी बी पडते ना, ती बारीक बी होती असते ना टमाटोची. करा चला, आंघोळ करायला चला. वाद्य किती झालं ना आता एवढं. घेऊन आलो म्हणून तर मी दोघांसाठी. दोरी हवे बांधायला. हा, दोरीचं पाहिजे ना. ते इथे असेल ना पडलेलं काहीतरी. त्याला कळत नाही. आणि आता जेवणाची तयारी, नाश्ता वगैरे सगळा करून झाला मगाशीच. 10 वाजल्या सकाळची. आणि आज मुगाची भाजी. मोड बघा किती छान आलेत मुगाला. जी सुकी भाजी करणार आहे, कांदा टॅमॅटो टाकून करतो ना तशी, आवडते कुणाला. आणि ते पाणी ठेवलं तापत. हा गरम झालं आहे पाणी आज गॅसवरती, कारण बाहेर वातावरण बघा सगळं पाऊस मगाशी थोडंसं पडून गेलाय, सगळं ओलं झालंय. झालं लावले टोमॅटो, झाले टोमॅटो बघा सगळे व्यवस्थित करून झाले, खत पाणी घालून. चला जेवण करून घेऊया पटापट. आजचं बाहेरचं वातावरण तुम्हाला सांगते, खूप मस्त आणि असं प्रसन्न करणारं वातावरण आहे. पाऊस आहे ना, येऊन जाऊन आहे, पण खूप छान असं वाटतंय. आणि आता झालंय, अर्ध जेवण झालंय माझं. तुमच्याशी ना मी मुगाची भाजी शेअर करते. म्हणजे 1-2 प्रकारे करते मी. वाटण टाकून बघा करतात, कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून, तशी पण भाजी छान लागते. आणि मेथी रशेवाली असते. आणि ही जी सुकी करते ना मुगाची उसळ, कांदा टॅमॅटो आणि आलं लसूण बस इतकंच. आणि आपले काय जे बेसिक मसाले असतात ते टाकायचे. चपात्या करते मी, जरा 1 मिनिट करपेल. झटपट तुमची शेअर करते. खूप मस्त लागते ही भाजी, सुकी भाजी असते आमच्याकडे. ही भाजी खूप आवडते. म्हणजे आता मी ज्या प्रकारे करते ना सुकीवाली, तशी भाजी. आणि इतके छान मोडालेले मूग आहेत ना, त्याची धिरडी पण बघा किती मस्त लागते, खूप सुंदर बनते. पकोडे खूप छान बनतात ह्या मुगाचे, मोडालेल्या मुगाचे. पण ते पकोडे कसं भरपूर तेल खेचून घेतं, त्याच्यामुळे पकोडे वगैरे मी नाही त्या भानगडीत पडत. म्हणजे तुम्ही बघा, तुम्ही जरा कधी बनवत असाल ना तर तुम्ही म्हणजे नोटीस करा, तेल भरपूर लागतं मुगाच्या पकोड्यांना. धिरडी खूप छान बनते, टेस्टी बनते. आता आज माझा विचार होता करायचा, पण चटणीमुळे राहिलं माझं. म्हणजे कोथिंबीर संपले. आता कुणाल बघा जाईल ना, तेव्हा तो येताना घेऊन येताना सांगेन मी. कोथिंबीर आपण लावलेली आहे, पण अजून म्हणजे रुजले आहे, अजून खूप छोटीशी आहे, नाहीतर मग होईल. साहित्य बघा, हा कांदा, टोमॅटो, हे आलं लसूण घेतलं आहे. आणि आपलं हे मूग. तेल बघा ठेवलं आहे कढईमध्ये गरम करत. आणि सगळ्यात आधी मी टाकणार आहे जिरं, कांदा. कांदा थोडासा लाल झाला की आलं लसूण टाकूया. हा बघा कांदा सगळा लाल झाला की टॅमॅटो टाकूया आपण. त्याच्यात आपले मसाले जे काय आपण वापरतो ते लाल तिखट, हळद सगळं आपल्या चवीप्रमाणे टाकायचं. हळद टाकली, हा गरम मसाला, आणि चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा चांगलं आता तेल आहे ना सुटायला आलंय. आता आपण हे मूग टाकूया, मस्तपैकी मोड आलेले. मुगाची भाजी ना मोड आली का खूप छान लागते. हे मी मस्तपैकी 2 दिवस ठेवले होते मोड आणायला, खूप छान येतात. मी अशाच प्रकारे करते नेहमी. मूग, मटकी, वाल मोड आल्याशिवाय मी कधीच करत नाही. असं चांगलं बघा मिक्स झालंय. आता आपण टाकूया मीठ चवीप्रमाणे.
आता चांगलं मिक्स करून घेऊया. आता आमच्याकडे कोथिंबीर नाही आहे. आता कुणाला आणेल तेव्हा, कुणाला आणशील ना रे कोथिंबीर? संध्याकाळी चटणी बनवूया मस्त. बघा आता हे मिक्स करून झालं. आता थोडंसं त्यात पाणी टाकूया आपण. एक पाव वाटे फक्त पाणी टाकायचं. आता वर ठेवूया झाकण आणि त्या झाकणावर पाणी ठेवूया. आता एक 5-7 मिनिटं ही भाजी आहे ना शिजून जाईल. आणि गरज वाटली तर हे वरती जे पाणी असतं ना ते टाकायचं भाजीमध्ये. तुम्हाला भाजी दाखवते आम्ही. एक 5 ते 7 मिनिटं ना होऊन गेलेत. हे बघा असे सुके झाले भाजी मस्त. हे मोड आले ना म्हणून भाजी एकदम भारी लागते. शिजली का बघूया. हे बघा शिजले. आता मी गॅस आहे ना बंद करते. काय चाललंय दोघांचं? पाऊस लागला वाटतं. आमच्याकडे बघा काय खातात. चिक्की चिक्की. हा ऐकलं काय दोघांनी? कुणाला जरा मोबाईलचा आवाज जरा कमी कर. जरा मी लाईट चालू करते. 1 मिनिट. पावसाळी वातावरण झालं ना तर काय काय चांगलं त्यांना खावंसं वाटतं. म्हटलं पाय म्हटलं कसं आहे? तुला कमेंट आहेत. चांगलं आलं ना? चालायला वगैरे होतं आता. तुमचा पाय कसा आहे? इकडे बघा इथे पण तेच चाललंय. दोघं बाप बेटांचं तेच चाललंय. माझा पण थोडासा बाकी आहे. बघू दे असं कर जरा. हा बघा तुम्हाला मी दाखवते. खूप असं खोलगट जखम झाले पण आता आहे थोडंसंच आहे. आता सुकलंय आता. आहे व्यवस्थित आहे. असं चालायला वगैरे काय प्रॉब्लेम नाही होत आहे ना. आता फिटनेस आहे. कॅमेरा कसा मध्ये मध्ये ब्लर होतो एकदम. चला तसा. हां हां मध्ये मध्ये हे होतं बघा. आता वाजलेत किती बघा 11:30 वाजलेत. बोल ना ब्लर होतो बघा मध्ये मध्ये. 11:30 वाजले. आता जेवण झालंय सर्व. किती वाजता वाढू कुणाला जेवायला? 12 वाजता ना आता लगेच. आज चालत जाशील ना. पाऊस पण बघा पडतो बाहेर. तुम्हाला दाखवते मी. ह्या खिडकीतून दाखवते. हा बघा बारीक बारीकच चालू आहे पाऊस. हे आपले सगळे चिरे पडलेत ना त्या साईडची खिडकी आहे ही. आहे पण चांगलं वातावरण खूप मस्त झालं आहे. असं मजा वाटते. असं आळस वगैरे काही नाही. चांगलं वाटतं एकदम प्रसन्न. त्या मागच्या वेळेला कसं झालं होतं ना ते वातावरण खराब झालेलं एकदम. असं वाटलेलं काय कामच करू नये. आज एकदम असं एनर्जी वाटते. हे असं वातावरण बघून चांगलं वाटते. हो ना. कुणाच्या बाबांनी पण सकाळीपासून भरपूर कामं केलं. झाडाचं काय काय केलं त्यांनी आज खूप केलंय. पण ते पाऊस असल्यामुळे काय जास्त बाहेर जायला मिळालं नाही. मी काही जास्त गेली नाही आज बाहेर. हे बघा आपलं आजचं जेवण. ही मुगाची भाजी. हे आपलं लिंबाचं लोणचं. साधं सिंपल जेवण आजचं. तर लिंबाचं लोणचं बघा तुम्हाला दाखवलं ना ते छान असं मुरलंय. मला वाटतं एक 2 ते 3 महिन्यापूर्वी मी ही रेसिपी केली होती जुन्या घरामध्ये असताना. आणि आत्ता इतकं छान झालं ना लोणचं. ते कडू अजिबात लागत नाही. कारण तुम्हाला माहिती आहे लिंबाचं लोणचं बघा थोडंफार तरी कडू लागतंच. किती पण आपण काही पण वेगळ्या पद्धतीने केलं तरी पण. आता खूप सुंदर झालंय. जर कोणाला जर का रेसिपी हवी असेल ना तर मी लिंक देते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. ते तुम्ही बघा आणि मग करा त्या पद्धतीने लिंबाचं लोणचं ट्राय करून बघा. खूप छान झालंय. आणि कुणाल बघा आता गेला जेवण वगैरे तो कधीच गेला. 1-12:30 दरम्यान गेला ट्युशनला. आणि आता आम्ही घेतलं जेवायला. तर व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. जर का तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. तर पुन्हा आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.